राज्यात सत्तेत असलेल्या महायुतीकडून समन्वय समितीमध्ये काही मोठे बदल करण्यात आलेले आहेत। सरकारमधील समन्वय राखण्यासाठी आता मंत्र्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे। तिन्ही पक्षांमध्ये समन्वय राखणं आणि वाद टाळण्यासाठी आता मंत्रिस्तरीय समिती काम करणार आहे। सरकार स्तरावर येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी समितीत बदल करण्यात आला। प्रदेशाध्यक्षांऐवजी आता मंत्री समन्वयाचं काम पाहणार आहेत। भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांऐवजी मंत्री गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे। तर मंत्री शंभूराज देसाईंकडे समितीचे समन्वयक म्हणून जबाबदारी देण्यात आली। महायुती समन्वय समितीत कोण कोण आहे पाहूयात। चंद्रशेखर बावनकुळे, गिरीश महाजन भाजपकडून, शिवसेनेकडून मंत्री उदय सामंत आणि दादा भुसे, राष्ट्रवादीकडून छगन भुजबळ आणि हसन मुश्रीफ।